उमदी ग्रामीण पतसंस्थेची 35वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न। उमदी तालुका जत येथील ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची 35वी वार्षिक सर्वसाधारण सभा महात्मा विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेजच्या पटांगणात संस्थेचे चेअरमन बाबू कोरबू यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली। यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा श्रीमती रेश्माक्का हुर्तीकर व पतसंस्थेचे संस्थापक महादेवाप्पा हुर्तीकर उपस्थित होते। यावेळी पतसंस्थेचे संस्थापक व उपाध्यक्ष महादेवाप्पा हुर्तीकर म्हणाले की संस्थेची स्थापना ही आपल्या भागातील शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने सन 1989 साली स्थापन केली असून आज 35 वर्ष पूर्ण झाली असून संस्थेचा कारभार पारदर्शी असल्याने अनेक संस्था मोडकळीस असताना देखील आपली पतसंस्था ही कुठूनही कर्ज न घेता उच्चांकी नफ्यात आहे। आज संस्थेची सभासद संख्या ही 778 असून भाग भांडवल 1,24,00,000 रुपये आहे। संस्थेने शेतकरी व्यापारी अशा अनेक वंचित घटकांना 8,74,00,000 रुपयांचे कर्ज दिले असून 24,71,000 नफ्यात बँकेची वाटचाल चालू आहे। तरी सर्व सभासदांनी यापुढे देखील बँकेला सहकार्य करावे असे आवाहन संस्थापक हुर्तीकर यांनी केले। यावेळी माजी सभापती रेवाप्पा हुलोनी, माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट चन्नाप्पा हुर्तीकर, माजी उपसरपंच सिद्धराया तळी, ललिता पट्टणशेट्टी, विष्णू निळे, सिद्धाराम पाटील, मदगोंडा लोणी, संस्थेचे सचिव अरविंद सौदी उपस्थित होते। कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीशैल मालापुरे यांनी केले तर आभार संचालक मच्छिंद्र इम्मनवार यांनी मानले।